Good morning, dear friends. How are you? Hope all of you are happy, safe, and healthy. Myself, Jayashri Teli, welcome all of you in virtual video class of TYBA Compulsory English. Dear friends, we are discussing on a short story named The Lottery, written by Shirley Jackson. It is very painful story. In reality, it is very heart touching, and also we may call it as a horror story. In last video, we studied background and the preparation for the lottery. On 27th June, all men, women, children gathered in the square between post office and bank, and Mr. Samus entered there with black box, black wooden box, and Mr. Graves, who was the postmaster of the village, followed him carrying a three-legged stool. And black wooden box set with in the middle of the square with help of Mr. Martin and his oldest son Baxter. Now let's go ahead. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण एक अतिशय वेदनादायी पेनफुल म्हटलं मी अशी कथा स्टडी करत आहोत. द लॉटरी, शिर्ले जॅक्सन यांनी लिहिलेलं. याच्या पहिल्या आत्ता व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहे. 2 पार्ट्स आपण बघितलेले आहे. पहिल्या पार्टमध्ये लाईफ अँड वर्क आणि थोडीशी शिर्ले जॅक्सन बाबतची माहिती आणि इंट्रोडक्शन टू द लॉटरी आणि 1-2 पॅराग्राफ सुरुवातीचे बघितले होते. त्याच्यानंतरचा एक व्हिडिओ झाला ज्याच्यामध्ये आपण लॉटरीसाठीची करावी लागणारी पूर्ण तयारी प्रिपरेशन बघितलं. तो दिवस आणि तो का लॉटरी घेतलं जातं हेही आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. तशी ही जी शॉर्ट स्टोरी आहे ती थोडीशी मोठी आहे आणि त्यामुळं कदाचित आपल्याला ही शॉर्ट स्टोरी 4 भागांमध्ये विभागली जाणार आहे. आणखीन सुद्धा एक व्हिडिओ या ठिकाणी आवश्यक आहे, कारण व्हिडिओ मी जर अर्धा तासांपेक्षा जास्त वेळचा असेल तर तुम्हाला ते ऐकायलाही कंटाळवाणं होईल. त्यामुळं मी टप्प्याटप्प्यानं पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 आणि पार्ट 4 या टप्प्यानं तुम्हाला व्हिडिओज पाठवते आहे. सो लिसन केअरफुली, खूप काळजीपूर्वक ऐका, कारण याच्यावरूनच आपल्याला MCQचे उत्तरं द्यायची आहेत आणि स्टोरीसुद्धा समजून घ्यायची आहे. आपण या ठिकाणी बघतो की मिस्टर समर्स, ज्यांचं पूर्ण नाव आहे जो समर्स, हे त्या स्क्वेअरमध्ये म्हणजे अर्थात बँक आणि पोस्ट ऑफिसच्या तिथे चौकामध्ये आलेले आहेत. ते येत असताना त्यांच्यासोबत एक जुनाट, अगदी काळपट झालेला काळा रंगाचा एक लाकडी बॉक्स सुद्धा घेऊन आलेले आहेत. आणि त्या बॉक्समध्ये आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की त्या बॉक्समध्ये लॉटरीसाठीचे पेपराचे तुकडे जे घडी घालून टाकलेले आहेत, स्लिप्स बनवलेले आहेत आणि ते त्यामध्ये भरलेले आहेत. ते स्लिप्स व्यवस्थित पद्धतीनं मिक्स करण्यासाठी सुद्धा मिस्टर मार्टिन आणि त्यांचा मुलगा बॅक्स्टर यांच्या मदतीनं मिस्टर ग्रेव, जे पोस्ट ऑफिसमध्ये काम करतात, ते सर्व घेऊन त्या ठिकाणी ते हलवतात आणि चौकाच्या मध्यभागी ते बॉक्स सेटल करतात. तेही आपण या ठिकाणी त्याचाही एक जस्ट अ मिनिट अशा पद्धतीनं तो व्हिडिओ, तो बॉक्स सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित सेट केलेला आहे. लोक जमलेली आहेत, छोटी मुलं आहेत, स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, प्रत्येक फॅमिलीचं त्या ठिकाणी अगदी व्यवस्थित गावातला एक माणूस त्या ठिकाणी हजर आहे. कोण आलेलं नाही आहे का याची सुद्धा नोंद घेतली जात आहे. आपण आता पुढे स्टोरी कंटिन्यू करू. सो फ्रेंड्स, नाउ लेट्स गो अहेड. Mr. Samus declared that the lottery should be opened. They made list of the heads of families, heads of household in each family, and members of each households in each family. Look here. गावामध्ये कुटुंब किती आहेत, त्या कुटुंबाचा प्रमुख कोण आहे,
कुठल्या कुटुंबामध्ये किती संख्या आहे, each and everything they noted. Then there was a proper swearing of Mr. Summers by the postmaster as an official of the lottery. पोस्टमास्टर हे शासकीय कर्मचारी असल्यामुळं मिस्टर ग्रेव्स यांच्याकडून त्या ठिकाणी जी काही ह्या लॉटरीसाठी एक शपथविधी व्हायची असते, स्वेरिंग शपथविधी होते, ती शपथविधी मिस्टर समर्स यांना मिस्टर ग्रेव्स त्या ठिकाणी देतात. आपल्याला ही पूर्वी लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की मिस्टर जो समर्स ही जी व्यक्ती आहे तो एन्थुजियास्टिक आहे. ही ऑलवेज डू सोशल ॲक्टिव्हिटीज. त्या वेगवेगळ्या सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये ते भाग घेत असतात, वेगवेगळे प्रोग्राम्स ते रन करतात. हे आपण लास्ट व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. सो जस्ट अ मिनिट. येस, त्यामध्ये जे ॲक्टिव्हिटीज आपण सांगितलेलं आहे, स्क्वेअर डान्सेस, टीनेज क्लब, हॅलोविन प्रोग्राम्स सारखे प्रोग्राम्स ते रन करतात आणि लॉटरीसुद्धा मिस्टर समर्स त्या ठिकाणी पाहतात. अगेन मिस्टर समर्स from these things done by these Mr. Summers from many years, means all these things done by him from the many years. He weared clean white shirt and blue jeans. Mr. Summers left his stocking and turned to the assembled villagers. Mr. जो समर्स जे आहेत ते लोकांना उद्देशून बोलत आहेत, लॉटरी ओपन करत आहेत आणि हे सगळ्या गोष्टी ते गेली अनेक वर्ष करत आहेत. ही विअर क्लीन व्हाईट शर्ट अँड ब्ल्यू जीन्स आणि पांढरा शर्ट त्यांचा हा वेशभूषा आहे या लॉटरीच्या दरम्यान. मिस्टर समर्स लेफ्ट हिज स्टॉकिंग अँड टर्न टू दी असेंबल्ड विलेजर्स. जे गोळा झालेली गावकरी आहेत, गावकऱ्यांकडे वळत ते बोलत आहेत. मिसेस हचिन्सन केम हरिडली. ॲक्च्युली मिसेस हचिन्सन, ज्यांचं पूर्ण नाव आहे टेसी हचिन्सन, त्या उशिरा त्या ठिकाणी पोचलेल्या आहे. सो सी केम हरिडली. इन रियालिटी सी फॉरगॉट व्हॉट द डे वॉज. द रियालिटी इज दॅट सी फॉरगॉट व्हॉट वॉज द डे. And then she remembered that the day was 27th June. So she came in hurry. She left her household works and she came there. Her husband, Mr. Bill Hutchinson, and their children stood in front line of this assembled people. So she went front side through the crowd. मिस्टर हचिन्सन, ज्यांचं पूर्ण नाव आहे बिल हचिन्सन, आणि ते थोड्याच वेळामध्ये त्या ठिकाणी बघतायत मिस्टर हचिन्सन, बिल हचिन्सन आणि त्यांची मुलं, जी लोक गोळा झालेले त्याच्या पुढच्या भागांमध्ये पुढे थांबलेले आहेत. आणि टेसी हचिन्सन ही उशिरा आलेली, ती आपल्याला उशीर झाला, ती थोडं बघते आपला नवरा कुठे, मुलं कुठे, कारण सगळ्या बायका आपापली नवरं मुलं एका ठिकाणी उभारलेली आहेत. ती सुद्धा त्या गर्दीतून वाट काढत पुढे जाते आणि आपल्या नवऱ्याजवळ जाऊन थांबते. ती मिसेस टेसी हचिन्सन आणि मिस्टर बिल हचिन्सन ही त्या दाम्पत्यांचे नाव आहे. हे सांगण्यापाठीमागचं कारण तुम्हाला लॉटरी ही स्टोरी एंड होण्याच्या आसपास आपल्याला लक्षात येईल. मिस्टर समर लर्न दॅट डेन्वर वॉज अब्सेंट as he broke his one leg. In place of him, his wife, Clady Dunbar, was present. त्या ठिकाणी मिस्टर समर्स जे आहे ते सर्वांना विचारतात कुणी गैरहजर आहे का, कोण आलेला आहे की नाही. द क्राऊड एका वेळेला सांगतं की डनबार नाही आलेला. वाय? ही ब्रोक हिज लेग्स. त्यानं त्याचा पाय मोडलेला आहे, त्यामुळे तो तिथे येऊ शकत नाही आहे. मग मिसेस डनबार, क्लेडी डनबार ही त्या ठिकाणी आहे आणि त्यांचा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आहे. पण तो जो आहे ही वॉज 16 year old, ओनली 16 year old. त्यामुळं लॉटरीमध्ये मिसेस डनबार ह्या भाग घेणार असतात किंवा मिसेस डनबार ह्या त्या ठिकाणी लॉटरीची स्लिप काढणार असतात.
आणि तरी सुद्धा मिस्टर समर्स request her or advised her, don't you go ahead, you have no elder son. पण ती सांगते की he was only 16 year old and hence he is ready for lottery. Then there was the oldest man, Mr. Warner, who was 77 year old. या काही नावं तुम्ही त्या ठिकाणी परफेक्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ॲक्च्युली कॅरेक्टर्स म्हणून त्या ठिकाणी एवढी सगळी नावंही देता येत नाहीत आपल्याला, म्हणून मी काही स्पेशल्स हे करून नाही दिलं. बट मिस्टर वॉर्नर जो आहे तो वयोवृद्ध माणूस आहे त्या गावातला, सगळ्यात वयस्क. त्याचं वय आहे त्या गावातला सगळ्यात मोठा माणूस, 77 year old. तेही त्या ठिकाणी हजर आहेत. मिस्टर समर आस्क्ड, ऑल रेडी फॉर लॉटरी. जो समर्सने त्या ठिकाणी सर्वांना सांगितलेलं आहे की सगळे रेडी आहात का? येस. आता या लॉटरीसाठी फारसं काही कोणी इच्छुक नसतं, पण तरीसुद्धा सर्वांना रेडी व्हावं लागतं. ही लॉटरी काढावी लागते आणि येईल त्या प्रसंगाला सामोरं सुद्धा जावं लागतं. मिस्टर समर्स इन्व्हायटेड वन बाय वन ऑल द मेंबर्स टू पिक अप slips from the black wooden box. मिस्टर समर्स स्वतःहून त्या ठिकाणी ही लॉटरी जी आहे ती हँडल करत असतात, त्यामुळे ते स्वतःहून सर्वांना एका पाठोपाठ एक बोलवतात. नो वन वर daring to go ahead. No one was interested in lottery also. That's why he called with name, one by one, everyone. One man from every family should go to pick up a slip from that black wooden box. जो समज सर्वांना त्या ठिकाणी इन्व्हाइट करतात, आमंत्रित करतात त्या ठिकाणी आपली लॉटरीसाठीची स्लिप काढण्यासाठी. पण फारसं इच्छुक कुणी नसतं. कोण पुढे जाणार, मी का तू, सगळे मागे राहत असतात. ही कॉल्ड वन बाय वन ॲडम, ॲलेन, अँडरसन, Bentham. He called from one family, one by one. They went to the black wooden box, selected a slip of papers. एका पाठोपाठ एक सर्वजण त्या ठिकाणी त्यांना बोलवलं जात आहे आणि ते जाऊन त्या ठिकाणी स्लिप जे आहे त्या वुडन बॉक्समधले एक स्लिप काढतायत. आपण लास्ट व्हिडिओमध्ये हेही बघितलं की याच्यापूर्वी जे त्या ठिकाणी लाकडी ठोकळे असायचे, मात्र जो समोरच्या अगदी यशस्वी प्रयत्नानं त्याची जागा पेपरने घेतली. देन क्लर्क, डेलोक्रिक्स, डनबार, हर्बर्ट, हचिन्सन, जोन्स, अशी ही कॉल वन बाय वन द पर्सन. आणि असे एका पाठोपाठ एक जाऊन सर्वजण त्या ठिकाणी स्लिप्स काढतायत. मीनवाईल मिस्टर ॲडम spoke about north villages, talking of giving up the lottery, but old Warner snorted. अशा दरम्यानच्या कालावधीमध्ये बाहेर इकडे तिकडे कुजबूज चालू आहे. एक माणूस जाऊन लॉटरी स्लिप काढतो, तो बाजूला येतो, दुसरा जातो काढतो. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये खूपसा वेळ जातो आहे. खूपशा गोष्टी होत आहेत, खूपशा चर्चा होत आहेत. मिस्टर जो एकेकांना बोलवत आहेत, त्यांना चेअर अप करतायत, त्यांना ग्रीटिंग्स करतायत, हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. इकडे मात्र मिस्टर ॲडम्स हा त्या ठिकाणी म्हणतो आहे, ओल्ड पर्सन जो आहे, जो ओल्ड वॉर्नर आहे ना, की उत्तरेकडची गावं, नॉर्थ विलेजेस आर टॉकिंग ऑफ गिविंग ऑफ लॉटरी. लॉटरी सोडून दिलं पाहिजे, लॉटरीची प्रथा बंद केली पाहिजे असं उत्तरेकडील लोकांना वाटतं. उत्तरेकडील गावं त्याची चर्चा करतायत. बट ओल्ड वॉर्नर्स नॉटेड दॅट. पण ओल्ड वॉर्नरला खूप राग येतो. लिस्टिंग टू द यंग फ्लोक्स नथिंग इज गुड इनफ फॉर देम. ह्या तरुण लोकांचं जर ऐकलं तर काहीच भलं होणार नाही. असं तो जरा तावातावानं चिडून, आपल्याला माहिती आहे काही माणसं कशी असतात, तसं तो एकदम चिडतो, ओरडतो. लिस्निंग टू द यंग फ्लोक्स, ह्या तरुण लोकांचं ऐकून काही भलं होणार नाही आहे. नथिंग इज गुड इनफ टू फॉर देम. आणि बरंच काही तो पुन्हा म्हणतो की आजपर्यंत कधीच त्या ठिकाणी असं हे थांबलेलं, लॉटरी थांबलेली नाही आहे, मग आता कशी थांबायची.
just a minute. He called one by one. Yes, here is this. He also says that next thing you know, they will be wanting to go back to living in the caves or nobody work anymore. Live that way for a while and used to be a saying about lottery in June, corn be heavy soon. हे म्हटलं जाते नेक्स्ट थिंग यू नो. तुम्हाला दुसरी गोष्ट माहिती आहे का की जर या तरुण लोकांचं ऐकलं तर काही भलं होणार नाही आहे आणि आपल्याला कुठेतरी केव्जमध्ये म्हणजे गुहेमध्ये जाऊन राहावं लागणार, आदिमानवाचं जीवन जगावं लागणार जर लॉटरी बंद झाली तर. कारण त्यांचं असं त्या ठिकाणी घोषवाक्य होतं लॉटरीचं, लॉटरी इन जून कॉर्न बी हेवी सून. लॉटरी इन जून कॉर्न बी हेवी सून. जर जूनमध्ये लॉटरी झाली तर पिकं लवकर आणि चांगली येतात. ही त्यांची जी मानसिकता होती ही मानसिकता खूप महत्त्वाची आहे आणि या मानसिकतेसाठीच ही लॉटरी घेतली जायची. जर त्या ठिकाणी एक बळी दिलं गेलं लॉटरीच्या माध्यमातून तर येणारी पिकं चांगली, संपूर्ण वर्ष चांगलं जातं, आनंदात जातं अशा रीतीनं. ॲडम टोल्ड डॅट ऑफ स्टोन सेम सम प्लेसेस लॉटरी वॉज क्वेट. ॲडम पुढे म्हणतो की हां तुम्ही असं जरी म्हणत असला तरी काही ठिकाणी लॉटरीची पद्धत बंद करण्यात आलेली आहे. काही गावांमध्ये लॉटरी ही घेतली जात नाही. त्यांची ही इकडे चर्चा चालू आहे. दरम्यानच्या काळामध्ये बॉबी मार्टिन ऑब्झर्व्ड हिज फादर वेंट अहेड टू पिक अप स्लिप ऑफ पेपर्स इन फ्रॉम ब्लॅक वुडन बॉक्स. बॉबी मार्टिन बघतो की त्याचे वडील त्या ठिकाणी स्लिप काढतायत. त्यानंतर मिस्टर जो समोस हिमसेल्फ अनाउन्स हिज ओन नेम अँड गो अहेड. He also picked up slip from the wooden box. Then he invited Mr. Warner. जो समोस जे आहे स्वतः त्या ब्लॅक बॉक्समधनं एक चिठ्ठी काढतात. पुन्हा ते पुढे जातात. इन्व्हायटेड मिस्टर वॉर्नर. मिस्टर वॉर्नर यांना सुद्धा ते इन्व्हाइट करतात. हा मनुष्य असा आहे. ही वॉज द पर्सन हू वेंट थ्रू द सेम क्राऊड 77 टाइम. 77 वर्षे हा माणूस ही गर्दी बघतो, ही लॉटरी काढतो आहे. मीन्स ही वॉज 77 year old. म्हणजे तो 77 वर्षाचा मनुष्य आहे. ही गर्दी तो आपल्या डोळ्यानं बघतो. गेली अनेक म्हणजे 77 वर्षांमधले ते लहानपण बालपण सोडलं तर अनेक वर्ष तो त्या ठिकाणी. त्याच्यानंतर वॉर्नरनंतर वॅटसन, झेनिनी असे अनेक लोक त्या ठिकाणी पुन्हा स्लिप्स काढतात. आता ऑल पीपल पिक्ड अप देअर स्लिप्स. देअर वॉज अ लॉंग पॉज. एक लॉंग पॉज त्या ठिकाणी आहे. अ ब्रेथलेस पॉज. सर्व काही निशब्द झालेलं आहे. अंटिल मिस्टर समर्स होल्डिंग हिज स्लीप अ पेपर इन द एअर. मिस्टर समर्स स्वतःचं त्या ठिकाणी आलेलं स्वतः उचललेली स्लीप ओपन करतायत आणि हवेमध्ये उठून दाखवतायत. फॉर अ मिनिट नो वन मूव्ड. काही क्षणासाठी त्या ठिकाणी एखादं चित्रवत सगळं त्या ठिकाणी हे जमा झालेली जी लोक आहेत. भयान शांतता आहे, निशब्दता आहे आणि सगळे अगदी न हलता थांबलेले आहेत. देन ऑल ऑफ देम ओपन द स्लीप. आणि ज्यावेळेला मिस्टर जो समर्स ती स्लीप ओपन करतात आणि आपली स्लीप ओपन, तुमच्या सर्वांची स्लीप ओपन करा असं हवेमध्ये हात वर उंचावून दाखवतायत. त्यावेळी सर्वजण आपले आपले स्लीप्स ओपन करतायत. स्लीप ओपन केल्यानंतर काय पाहायला मिळणार आहे वी विल सी इन नेक्स्ट व्हिडिओ. आय थिंक ऑल ऑफ यू लर्न द स्टोरी. लिसन केअरफुली. लिसन once, twice, thrice, then you will understand. If you have any problems, please contact me. Thank you very much. Take care.